नमस्कार मित्रांनो, पाटील किचनमध्ये आज आपण झटपट मसाला दुधाची रेसिपी पाहणार आहोत। तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर मसाला दूध बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे। आता आपल्याला एक उकळी आणायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं केसर घालायचं आहे। केसर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता आपल्याला हे दूध कमी गॅसवरती 2-3 मिनिटे उकळू द्यायचं आहे। तर हे दूध मी दुसऱ्या बाजूला गॅसवरती ठेवून उकळून घेते। तोपर्यंत आपण दुधाचा मसाला बनवूया। तर पॅन गरम करायचा आहे, त्यामध्ये 8-10 बदाम घालायचे आहे, 8-10 काजू घालायचे आहेत आणि 6-7 पिस्ता घालायचा आहे। हे आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे। हे भाजून झालं आहे। आता आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे। तर इथे दूध आपलं चांगलं उकळून झालं आहे। तर ह्यामध्ये आपल्याला 5-6 चमच साखर घालायची आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे। तर इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। गॅस कमीच ठेवायचा आहे आणि दूध उकळू द्यायचं आहे। तर इथे आपले ड्रायफ्रूट्स थंड झाले आहे। हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे। त्यासोबत वेलची पूड घालायची आहे आणि थोडंसं जायफळ घालायचं आहे आणि हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे। हे जाडसर वाटून झाले की ह्यातील मी 2 चम्मच वाटीमध्ये काढून बाजूला ठेवणार आहे। आता आपल्याला ह्यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिल्क पावडर घातल्याने दुधाची चव छान लागते आणि दूध क्रीमी आणि पटकन घट्ट होते। तर इथे आपला मसाला तयार झाला आहे। आपण जे इथे दूध उकळत ठेवले होते त्यामध्ये हा मसाला घालायचा आहे आणि त्यासोबत जाडसर पूड काढून ठेवली होती ती सुद्धा ह्यामध्ये घालायची आहे। हे दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कमी गॅसवरती 4-5 मिनिटे उकळू द्यायचं आहे। तुम्ही ते पाहू शकता, इथे दूध तयार झालं आहे। मस्त क्रीमी आणि केशर हळद घातल्यामुळे रंगही छान आलेला आहे। तर इथे आपला मसाला दूध तयार झाला आहे। आपण इथे दूध जास्त न आटवता झटपट मसाला दूध तयार केले आहे। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।